नमस्कार, मी विजय जगताप, पुणे दर्पण न्यूज मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर हेडलाईन्सवर. आपत्तीच्या काळात जिल्ह्यातील यंत्रणांनी समन्वय ठेवत सतर्क राहावे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे निर्देश. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेला किल्ले शिवनेरीतून प्रारंभ. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व यंत्रणा सज्ज, महापौर मुक्ता टिळक यांचा दावा. आणि सैनिक मित्र परिवाराच्या वतीने सीमेवरील जवानांकरता राख्या रवाना. आपत्तीच्या काळात जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवत सतर्क राहावे असे निर्देश महसूल व सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. पुणे जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री पाटील पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल सभागृहात पूरस्थितीचा त्यांनी आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कामगार, पर्यावरण, मदत व पुनर्वसन, भूकंप पुनर्वसन मंत्री संजय भेगडे, महापौर मुक्ता टिळक, पिंपरी चिंचवडचे महापौर राहुल जाधव, सर्वश्री आमदार बाबूराव पाचरणे, राहुल कुल, योगेश टिळेकर, लक्ष्मण जगताप, महेश लांडगे, विभागीय आयुक्त डॉक्टर दीपक म्हैसेकर, जिल्हाधिकारी नवल किशोर राम, पुणे मनपा आयुक्त सौरव राव, पिंपरी चिंचवड आयुक्त श्रावण हर्डीकर, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री पाटील म्हणाले, पुणे जिल्ह्यातील बहुतांश धरणे भरली आहेत. धरण क्षेत्रात पाऊस सुरूच आहे. आणखी 2 दिवस सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे या कालावधीत धरणांचे सनियंत्रण करावे, आरोग्य विभागाने दक्ष राहावे, आवश्यक त्या लसीसह औषधांचा पुरेसा साठा ठेवावा, गरजेप्रमाणे औषधांची मागणी तातडीने नोंदवावी, सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांची तातडीने दुरुस्त करावी, तसेच पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यासंबंधीचा अहवाल सादर करावा. असुरक्षित रस्ते पूल बंद करा, कोणती दुर्घटना होणार नाही याबाबतची काळजी घ्यावी. पुणे जिल्ह्यात पुढील 2 दिवस पावसाचा जोर राहील असा अंदाज वेधशाळेने वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे, प्रशासन वेळोवेळी करत असलेल्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा असे आवाहनही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. जिल्हाधिकारी नवल किशोर राम म्हणाले, पुणे जिल्ह्यात 917.48 mm पाऊस झाला आहे. बारामती, इंदापूर, दौंड व पुरंदर वगळता उर्वरित सर्वच तालुक्यात अतिवृष्टीची परिस्थिती आहे. पुणे व पिंपरी चिंचवड शहरातून 3 मोठ्या नद्या वाहत आहेत, त्यामुळे योग्य दक्षता घेतली जात आहे. पूरस्थितीमुळे आत्तापर्यंत 3,343 कुटुंबाला स्थलांतरित करण्यात आले असून यामध्ये 13,336 नागरिकांचा समावेश आहे. आपत्ती कालावधीत सर्व प्रशासकीय यंत्रणा सतर्क असून पूरबाधित व्यक्तींचे पंचनामे करून नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असे सांगून पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन समन्वयाने काम करीत असल्याचे जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी यावेळी सांगितले. पुणे महापालिकेचे आयुक्त सौरव राव यांनी मनपातर्फे करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. गेले काही दिवस पावसाचं प्रमाण नेहमीपेक्षा खूपच आहे, ते गेल्या 3-4 दिवसात वाढलं. किती वाढलं तर कोल्हापूर जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये 127% पाऊस झाला आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी आपण क्रॉस केलेली आहे. एकतर ह्या अतिवृष्टीमुळे धरणं सगळी भरली आणि त्या धरणाचा विसर्ग सुरू करावा लागला आहे, म्हणजे ओव्हरफ्लो जो आहे तो एका अर्थाने सोडावा लागला आहे आणि ते पाणी त्याच्या जवळपासच्या गावांमध्ये आल्यामुळे काही ठिकाणी पाणी साचलं आहे, लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवावं लागलं आहे. पण प्रशासनाचं आपण कौतुकच केलं पाहिजे की एफिशियंटली, मग पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, स्वतः जिल्ह्याचे कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त पुण्यात असतात ते असतील, जिल्ह्याचे SP असतील, या सगळ्यांनी अतिशय स्ट्रॉंग कोऑर्डिनेशनने जिथे जिथे पाणी वाढत आहे त्या ठिकाणच्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना हलवलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना ज्या मिनिमम सुविधा करून द्यायला पाहिजेत, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची स्वच्छतागृह, त्यांना पिण्याचं शुद्ध पाणी, त्यांना आरोग्य सुविधा आणि त्यांना जेवण, हे आपण आता केलेलं आहे. 3 टप्पे मला असं वाटतं करावे लागतील, त्याचा आढावा आम्ही घेतला. पहिला टप्पा जो पाऊस आहे तोपर्यंत अलर्ट राहून पाणी साचेल त्या ठिकाणच्या लोकांना स्थलांतरित करणं. 2, त्यांना स्थलांतरित केल्यानंतर त्या ठिकाणी उत्तम व्यवस्था देणं. 3, यांचं लॉंग टर्म काय सोल्युशन्स आहेत याचा अभ्यास करणं आणि त्यातच यांचं जे आर्थिक नुकसान झालं आहे त्याची भरपाई देणं, ज्याला आपण पंचनामे करणे म्हणतो. त्यातला पहिला टप्पा जो आहे त्यात आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे की सुरक्षित ठिकाणी लोकांना हलवणं आणि ते अतिशय व्यवस्थित पुणे जिल्ह्याचं प्रशासन करत आहे. मी आपल्या माध्यमातून लोकांना असं आवाहन करेन
की बऱ्याच वेळेला प्रशासन काही सूचना देतं त्याचं आपण पालन करत नाही, विशेषतः पाणी वाढतं आहे शिफ्ट व्हा आपण म्हणतो की नाही, आता स्वाभाविक आहे की आपलं परंपरागत घर सोडून जायचं असतं, सामान काही घ्यायचं असतं काही सोडायचं असतं, पण शेवटी त्या मोहात आपण पडलो तर अशी एक स्टेज येते की आता शिफ्ट कसं करायचं। कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता NDRF पोचली, NDRFच्या बोटी काम करत आहेत, पुण्याहून विभागीय आयुक्तांनी आणखीन 15 बोटी पाठवलेल्या आहेत। अशा वेळेला बोटींमधून लोकांना शिफ्ट करण्याऐवजी पाणी वाढत असतानाच आपण नॉर्मल शिफ्टिंग केलेलं कधी चांगलं असतं, त्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या नागरिकांना तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की प्रशासनांच्या सूचनांचं आपण पालन केलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरून जाण्याचं काही कारण नाही। राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेला आज किल्ले शिवनेरीवरून प्रारंभ झाला आहे। सकाळी 8 वाजता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, धनंजय मुंडे, अतुल बेनके, सत्यशील शेरकर, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी किल्ले शिवनेरीची गडदेवता शिवाई देवीला अभिषेक केला। त्यानंतर शिवजन्म स्थानास अभिवादन करून शिवकुंज येथील बाल शिवाजी आणि जिजाऊंच्या पुतळ्यास अभिवादन केले। यावेळी बोलताना डॉक्टर कोल्हे आणि धनंजय मुंडे यांनी शिवसेना भाजप सरकारवर घाणाघाती टीका केली। शिवसेना आणि भाजपच्या यात्रा यात कोणी ना कोणी मुख्यमंत्री पदावर दावा करतंय, पण शिवसाम्राज्य यात्रा ही छत्रपतींच्या मावळ्यांनी रयतेचा आवाज बुलंद करण्यासाठी काढलेली यात्रा असून आघाडीचं सरकार असताना मुख्यमंत्री शिवजन्मोत्सवासाठी किल्ले शिवनेरीवर यायचे आणि किल्ल्याच्या खाली आले की मावळ्यांना भेटायचे, पण मागील 5 वर्षात ते कधी खाली आलेच नाहीत। पुढचा मुख्यमंत्री काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचा असेल आणि पुन्हा मावळ्यांना भेटायला मुख्यमंत्री खाली येतील असा आशावाद डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला आहे। भाजपने काढलेली यात्रा महाजनादेश यात्रा नाही तर महाधनादेश यात्रा आहे अशी भाजपची धनंजय मुंडे यांनी खिल्ली उडवली, तर शिवसेनेच्या जनआशीर्वाद यात्रा ज्यांना आज आशीर्वाद घ्यायची गरज आहे अशांसाठी असल्याची टीकाही मुंडे यांनी केली।
दिवसांमध्ये पुराच्या पाण्यामुळे 5,000 नागरिकांना स्थलांतरित करावे लागले असून अग्निशामक दलाने 650 नागरिकांची सुरक्षित सुटका केली आहे. शहरात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज असल्याने धरणातून विसर्ग वाढवण्यात आला तरी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व यंत्रणा सज्ज आहेत असा दावा महापौर मुक्ता टिळक यांनी केला आहे. पुणे शहर आणि परिसरासह धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे धरणातून सुमारे 25,000 क्युसेक्स मोठ्या नदीत विसर्ग सुरू आहे. त्यामुळे शहराच्या अनेक भागात नदीचे पाणी शिरले असून सखल भागातील नागरिकांना जवळच्या महापालिका शाळांमध्ये हलवण्यात आले आहे. रविवारी सकाळपासूनच नागरिकांचे स्थलांतर करण्यास सुरुवात करण्यात आली. त्यासाठी पाणी साठवणाऱ्या परिसरातील 39 शाळा नागरिकांच्या स्थलांतरासाठी तयार ठेवण्यात आल्या आहेत. सध्या 15 शाळांमध्ये 5,000 नागरिकांना हलवण्यात आले आहे अशी माहिती महापौरांनी दिली.
महापालिकेच्या अग्निशमन दलाने पुराच्या पाण्यात अडकलेल्या 637 नागरिकांची 2 दिवसात सुखरूप सुटका केल्याचे त्यांनी नमूद केले. स्थलांतर केलेल्या नागरिकांना पालिका शाळांसह काही जवळच्या समाज मंदिरांमध्ये हलवण्यात आले आहे. पालिकेच्या शाळांमध्ये हलवण्यात आलेल्या नागरिकांना स्थानिक लोकप्रतिनिधी, स्वयंसेवी संस्था यांच्याकडून जेवणासह ब्लँकेट पुरवले जात आहे. विविध शाळांमध्ये हलवण्यात आलेल्या नागरिकांची आणि त्यातही लहान मुलांची तपासणी आरोग्य विभागाकडून केली जात आहे, असेही त्यांनी सांगितले. पुणे शहरामध्ये गेले 2 दिवस जी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती त्यामध्ये खडकवासला आणि मुळशी या दोन्ही ठिकाणून विसर्ग करण्यात आल्यामुळे मुळा आणि मुठा नदी पात्रालगतच्या सोसायट्या, झोपडपट्ट्या या सगळ्या परिसरातल्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. बाधित झालेल्या एकंदर 5,000 नागरिक साधारणपणे बाधित झालेले आहेत. हे सर्वजण स्थलांतरित झाले आहेत. त्यापैकी महापालिकेच्या अग्निशामक दलाने 637 लोकांना गेल्या 2 दिवसामध्ये स्थलांतरित केलेलं आहे. आरोग्य विभागाकडनं आरोग्य अधिकाऱ्यांची पथकं तयार केली असून स्थलांतरित सर्व लोक आणि लहान मुलं या सगळ्यांची आरोग्य तपासणीसुद्धा करण्यात येते. BVG कंपनीच्या मार्फत 108 क्रमांकाची रुग्णवाहिका ही लोकांच्यासाठी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे खबरदारीचा उपाय म्हणून NDRFचं देखील पथक 17 जणांचं हे तैनात आहे आणि बोटी लाईफ जॅकेट्स याच्या सहाय्याने हे सगळे रेस्क्यू करतात. 39 शाळांमध्ये महापालिकेने व्यवस्था केलेली आहेत. त्यापैकी आत्ता 15 शाळांमध्ये हे सर्व नागरिक आपल्याला त्या ठिकाणी आहेत. काही समाज मंदिरं आहेत. आज दुपारी 1 वाजेपर्यंत 45,747 क्यूसेक्सनी पाणी हे सोडण्यात आलं होतं आणि खबरदारीचा उपाय म्हणून कदाचित रात्री जर जास्तीचं पाणी सोडलं तरी देखील आमची आपत्ती व्यवस्थापनाची टीम ही पूर्णपणे आत्ताच्या परिस्थितीमध्ये कार्यरत आहे. याच्यामध्ये गेल्या 1 तारखेपासून ते आजपर्यंत 54 ठिकाणी शहरामध्ये झाडं पडली, 10 ठिकाणी घराच्या भिंती पडल्या, 35 घरांमधनं पाणी घुसलेलं आहे आणि रेस्क्यू ऑपरेशनमधनं मगाशी मी सांगितलं तसं 637 लोकं आणि 17 प्राणी हे बाहेर काढलेले आहेत. आत्ताच्या परिस्थितीमध्ये सर्व परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून आत्ता सर्व महापालिकेची यंत्रणा देखील सज्ज आहे. सीमेवरील सैनिकांसाठी स्नेहवराने साजरे करू रक्षाबंधन असे आवाहन पुणेकरांना करीत आपण पाठवलेल्या राख्यांनी सैनिकांचे मनगट बळकट होते असे मत साहित्यिका डॉक्टर संगीता बर्वे यांनी व्यक्त केले आहे. सैनिक मित्र परिवार व सहयोगी संस्थांतर्फे राखी पौर्णिमेनिमित्त देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी पुणेकरांच्या 11,000 पेक्षा जास्त राख्या व सुकामेवा पाठवण्यात आला. बुधवारपेठेतील स्वर्गीय श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरात झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर संगीता बर्वे यांच्या हस्ते राखी पूजन झाले. यावेळी दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, युवराज गाडवे, शिरीष मोहिते, चंद्रशेखर हलवाई, नगरसेविका ॲडव्होकेट गायत्री खडके, लायन्स क्लब ऑफ पुणे विजयनगरचे पांडुरंग देशपांडे, प्राध्यापिका संगीता मावळे, आनंद सराफ आदी उपस्थित होते. सैनिकांसाठी विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी रेखाटलेली चित्र, पत्र व राख्या पाठवण्यात आल्या. ॲडव्होकेट गायत्री खडके म्हणाल्या, पुण्यातून पाठवण्यात येणाऱ्या राख्यांची सीमेवरील सैनिक दरवर्षी वाट पाहत असतात. सैनिक हाच ध्यास आणि सैनिक हाच देशाचा श्वास ही भावना मनात ठेवून सैनिक मित्र परिवार व सहयोगी संस्थांतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्यामुळे आम्ही देखील मोठ्या संख्येने आणि देशभक्तीच्या भावनेने यामध्ये सहभागी होतो. ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार म्हणाले, सैनिक रात्रंदिवस सीमेवर खडा पहारा देतात, त्यामुळे आपण येथे आनंदाचा श्वास घेऊ शकतो. सातत्याने पुण्यातून 22 वर्ष या राख्या पाठवण्याचा उपक्रम राबवणे सोपे नाही. यामध्ये केवळ सामाजिक संस्थाच नाही तर शाळा महाविद्यालयांसह सामान्य नागरिकांना देखील सहभागी करून घेतले जाते. देशाच्या सीमेवर लढणारे सैनिक देशासाठी आपले सर्वस्व अर्पण करतात, त्यामुळे त्यांची आठवण प्रत्येकाने ठेवायला हवी अशा भावना यावेळी साहित्यिका डॉक्टर संगीता बर्वे यांनी व्यक्त केल्या. त्याचा प्रत्येक वेळेस एक नवा धडा तुम्ही तुमच्या आमच्यासाठी देत असतात.
आणि आत्ता खरं सांगायचं तर जे काही आपला सैनिकदृष्ट परिवार आहे त्यांनी कितकी वर्ष सातत्याने एखादा उपक्रम करणं आणि सैनिक अजूनही तितक्याच तीव्रतेने आणि आवर्जून आठवणीने आपल्या सर्व राख्यांची वाट बघत असतात हे सातत्याने जेव्हा तुमच्या बोलण्यात येतं आणि तुम्ही कुठलीही परिस्थिती असली म्हणजे अगदी घरात आजारी असला काही असलं तरी तुम्ही सर्व कारणांना बाजूला ठेवून फक्त आणि फक्त सैनिक हा एकच ध्यास मनात ठेवून त्यांची राख्या बनव सो सॉरी माझा आवाज थोडासा खराब आहे पण मला खूप आनंद वाटते की अशा कार्यक्रमामध्ये वारंवार दर वर्षी मला सहभागी होता येतं आणि नेहमी प्रत्येक कार्यक्रमानुसार आपले ऋणानुबंध अजून वाढत जातात त्यासाठी आनंदाकडे तुम्हाला आणि पाकुंना तुमच्या पुढील सर्व समाजकार्यांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या पूर्ण मित्रपरिवाराला कारण जर तुमचा मित्रपरिवार जर आपण काढायला गेलं तर खऱ्या अर्थाने एक नवा देश निर्माण होईल असा आपला मोठा मित्रपरिवार आहे आणि इथे आपण सर्व जण उपस्थित आहात त्या सर्वांनाही खूप साऱ्या शुभेच्छा की आपण सैनिकांप्रती आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपल्या सैनिकांप्रती जे काही आपलं प्रेम आहे त्यासाठी आपण इतक्या पावसात आता खऱ्या अर्थाने अतिवृष्टीची सर्व शक्यता आहे अशा परिस्थितीसुद्धा आपण सर्वजण इथे आलात आणि शिरीष काका अभ्रदत्त मंदिर ट्रस्ट या सर्वांनाही खूप साऱ्या शुभेच्छा धन्यवाद देते की तुम्ही इतक्या छान कार्यक्रमाचं उपक्रम आणि खऱ्या अर्थाने शिरीष काका मला तुम्हाला सांगण्याची आठवण काढत फक्त एक कविता मी सादर करते की आपण सगळे या आर्यभूमीमध्ये आपल्या भारतामध्ये जन्माला आलो आहोत तुझ्या आर्यभूमीस जन्मास आले महद्भाग्य माते मला लाभले तुझे सर्व संस्कार रक्तात माझ्या पुढे वारसा घेऊन चालले तुझ्या सावलीला हिमाद्री वसे अन महासिंधू गर्जे तुझ्या अंतरी तुझ्या लोचनी लक्ष नक्षत्र तारे तयांची प्रभा खोल माझ्या उरी तुझ्या दर्शने चित्त हरफून जाई अशी रूप संपन्न तू माऊली तुझ्या दिव्य देहात सारस्वतांची जरू ज्ञान गंगाच सामावली तुझ्या मुक्तीसाठी रणी झुंजले जे तयांची स्मृती नित्य प्राणातून तुझ्या मुक्तीसाठी रणी झुंजले जे तयांची स्मृती नित्य प्राणातून किती भाग्य माते तुझी कन्यकामी तुझी वीरता लाभू दे मनमणी तुझी वीरता लाभू दे मनमणी आणि सैनिकांसाठी सीमेवरती बांधव आमुचे देशाचे या करीती रक्षण सीमेवरती बांधव आमुचे देशाचे या करीती रक्षण स्नेहभराने त्यांच्यासाठी करू साजरे रक्षाबंधन करू साजरे रक्षाबंधन सीमेवरच्या या जवानांना या सैनिकांना आपण अत्यंत प्रेमानं ज्या राख्या पाठवल्या असेल त्यांच्या मनगटावर हातानं बांधून घेतील आणि आम्ही त्यांची आठवण काढू त्याचबरोबर तेही आमची आठवण काढतील असा विश्वास व्यक्त करते आणि मला इथे बोलावलं बोलण्याची संधी दिली आणि माझा जो सन्मान केला त्याबद्दल दत्त मंदिर आणि सैनिक परिवार लायन्स क्लब यांचे आभार मानते धन्यवाद आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची पाहत राहा पुणे दर्पण न्यूज सच सच बता माल कहाँ छुपा के रखा है और कितने आदमी शामिल थे बता पन पन सात चोरी 38 नहीं 78 लाख की हुई थी इसमें आपकी बीवी और साला भी शामिल थे और माल आप ही के घर में छुपा के रखा हुआ है बूंद बूंद में सच्चाई गणेशोत्सवात रात्री 10 नंतर देखावे सुरू ठेवावेत अशी मागणी पतितपावन संघटनेच्या बैठकीत गणेश मंडळांनी केली आहे. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पतितपावन संघटनेतर्फे गणेशोत्सव व मंडळांकरता नुकताच एक जाहीरनामा काढण्यात आला. या संदर्भात आर्य सोमवंशी कार्यालय आपबळंत चौक येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पतितपावन संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष शिवाजीराव चव्हाण संपर्क प्रमुख स्वप्नील नाईक दिनेश भिलारे निलेश जोशी मनोज नायर श्रीकांत शिळीमकर गोकुळ शेलार योगेश वाडेकर सौरव पवार विजय क्षीरसागर अक्षय राऊत अमित खनिजे यादव पुजारी नरसिंह कोळी शुभम कोष्टी यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बैठकीत 78 मंडळांनी सहभाग घेतला होता. त्याचबरोबर आरोग्याचे प्रताप परदेशी, राजपूत समाजाचे किशोर राजपूत हे देखील उपस्थित होते. स्वप्नील नाईक म्हणाले, गणेशोत्सवामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या वेळी दुसऱ्या दिवशी स्पीकर्स बंद करावे, असे मंडळांवर घालण्यात आलेले बंधन दूर झाले पाहिजेत. सर्व गणेश मंडळांचे गणपती विसर्जन होईपर्यंत स्पीकर सुरू ठेवावे. 31 डिसेंबरच्या पार्ट्यांकडे पोलीस आणि प्रशासन कानाडोळा करतात, परंतु गणेशोत्सवाच्या वेळीसच नियमांवर बोट ठेवले जाते. किशोर राजपूत म्हणाले, गणेशोत्सवावर घालण्यात आलेले निर्बंध एका मंडळापुरते मर्यादित नाहीत, त्यांचा सर्व उत्सवावर परिणाम होतो. उत्सव अधिक विधायक होण्यासाठी पोलीस प्रशासन आणि राजकीय नेत्यांनी गणेशोत्सव मंडळांना सहकार्य करणे आवश्यक आहे. पुणे शहरातील गणेशोत्सव हा व्यवस्थितरित्या पार पडावा आणि विसर्जन मिरवणूक ही परत पहिल्यासारखी व्हावी. विसर्जन मिरवणुकीत जे 4-4, 8-8 बेस लावत असतात, त्याच्यापेक्षा प्रत्येक मंडळांना 2 बेस 2 टॉप ही कायमची परवानगी द्यावी, असा कायदा करावा, असं निवेदन पतित पावन संघटनेतर्फे पुणे शहराचे नवनिर्वाचित पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना देण्यात येणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय घ्यायचा तर असा, आज जे इथं 70 ते 80 मंडळं जी उपस्थित राहिले होते, त्यांचे प्रतिनिधी, त्या सगळ्या प्रतिनिधींनी आपापल्या प्रत्येकाच्या ज्या काय समस्या येतात गणेशोत्सवाच्या काळात, वर्गणीच्या बाबतीत म्हणा किंवा गणेशोत्सवाच्या देखाव्याच्या बाबतीत म्हणा, गणेशोत्सवाच्या पूर्ण मांडव असू दे, शेवटची मिरवणूक असू दे, त्या संदर्भात सगळ्यांनी ज्या ज्या काही सूचना मांडल्या, त्या सगळ्या सूचनांचं निवेदन आम्ही एक तयार करणार, प्रत्येकाची सूचना घेणार, त्या सूचना आम्ही एकत्र करून त्या निवेदनात तयार करणार आहे. आज इथं आलेल्या प्रत्येक मंडळांनी असं सांगितलं आहे की आम्ही पाठिंब्याचं पत्र पतिपावनला देणार आहोत. 125-150 वर्षापूर्वीच्या परंपरेला, गणेशोत्सवाच्या परंपरेला फार चांगल्या प्रमाणे विधायक वळण लागलेलं आहे. वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तरुण कार्यकर्ता प्रारब्ध करायचं काम प्रशासन आणि खात्यांनी करू नये, अन्यथा ही चांगली ताकद वेगळ्या मार्गाला जाईल. 25,000 ढोलवादक पथक, 2 ते 5 लाख कार्यकर्ते एक चांगल्या कामाला हिंदू धर्म आणि सार्वजनिक बहुजन समाजाच्या हितासाठी काम करतात. ही परंपरा चालू ठेवण्यासाठी सगळ्यांनी एकमताने काम करावं, एवढीच यात आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही. मातीच्या गोळ्यातून तयार केलेल्या इको फ्रेंडली नाग चिमुकल्यांनी हातांनी साकारलेली मातीची शंकराची पिंड आणि रंगीबिरंगी मोती मण्यांनी त्यावर केलेल्या नक्षीदार कामाने आकर्षक मूर्तिकलेचा आविष्कार मुलांनी सादर केला. नागपंचमीनिमित्त मातीचा नाग साकारून त्याचे पूजन करीत चिमुकल्यांनी इको फ्रेंडली नागपंचमी साजरी केली आहे. सदाशिवपेठेतील श्री शिवाजी कुल पुणे या स्काउट गाईड खुल्या पथकातर्फे नागपंचमीनिमित्त मातीचा नाग बनवणे स्पर्धेचे आयोजन पंत सचिव स्काउट ग्राउंड येथे करण्यात आले होते. यावेळी संस्थेच्या कार्यकारी कुलमुख्या श्रेया मराठे यासह मैदानातील अधिकारी वर्ग उपस्थित होता. यंदा इयत्ता 2री ते 10वीमधील 100 मुलामुलींनी स्पर्धेत सहभाग घेतला. बालविभागातील मुलांनी चिकन मातीच्या साह्याने नागाची प्रतिकृती साकारली. संस्थेचे यंदा 101वे वर्ष आहे. यश गुजराती व अरुंधती जोशी यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. श्रेया मराठे म्हणाल्या, नाग सुशोभित करून इको फ्रेंडली नागपंचमी उत्तम प्रकारे साजरी करावी याकरता हा उपक्रम घेण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे कलम 370 हटवण्यासंदर्भात प्रस्ताव मांडला, त्यानंतर देशभरात भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि मिठाई वाटून जल्लोष साजरा केला आहे. पुण्यातही पुणे शहर भाजप आणि काश्मीरी पंडितांनी एकत्र येत जल्लोष साजरा करत, आज आम्ही खऱ्या अर्थाने भारताचा एक भाग झाला असून आता विकासाची गंगा काश्मीर खोऱ्यात वाहायला लागेल अशा भावना काश्मीरी पंडितांनी व्यक्त केल्या. दरम्यान कार्यकर्त्यांनी भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. यावेळी शहराध्यक्ष योगेश गोगावले, भाजपचे नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरण इस्लामपूर येथील युवा सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर प्रकाशराव तांदळे यांच्या मरावेपदी कीर्तिरूपी उरावे या अभियानांतर्गत सुरू असलेल्या महाराष्ट्रातील 1,111 स्मशानभूमी स्वच्छता अभियानातील 304व्या स्मशानभूमीची स्वच्छता नुकतीच करण्यात आली आहे. 304व्या स्मशानभूमी स्वच्छतेचा प्रारंभ आणि वृक्षारोपण हसूर सासगिरी येथील सार्वजनिक स्मशानभूमीत भारत देशातील पहिल्या महिला नाभिक श्रीमती शांताबाई श्रीपती यादव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हसूर सासगिरीच्या सरपंच सौ शांताबाई विष्णू कदम उपस्थित होत्या.
अनिष्ट चालीरीती प्रथा परंपरा याला छेद म्हणून चंद्रशेखर तांदळे यांनी स्वतःचे केस दाढी श्रीमती शांताबाई यादव यांच्याकडून स्मशानभूमीतच करून घेतली. यावेळी बोलताना शांताबाई यादव म्हणाल्या, चंद्रशेखर तांदळे यांचे स्मशानभूमीत स्वच्छता, वृक्षारोपण आणि प्रबोधन सुरू आहे. ते निश्चित कौतुक करण्यासारखे आहे. त्यांचे कार्य बंडखोरीचे असून सत्यशोधकी आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांची जपणूक तांदळे आपल्या कार्यातून करीत आहेत. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्राच्या समाजकारणाला मजबूतपणाची दिशा मिळत आहे. यावेळी स्वर्गीय पांडुरंग हिरवे शिक्षण प्रसारक मंडळ पैजरवाडीचे संस्थापक बाजीराव हिरवे, पोलीस पाटील राजश्री जाधव, माजी पोलीस पाटील वीरगोंडा देसाई, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बळवंत शिंदे, ग्रामपंचायत सदस्य आनंदराव जाधव, बाळासाहेब नाईक, शांताबाई शिंदे, शोभा जाधव, चंगुना भोसले, उल्लास हिरवे, अतुल हिरवे, विनोद हिरवे, ऋषिकेश पाटील, विष्णुपंत कदम, गंगाराम कोरे, रमेश मिसाळ, संजय देसाई, अवधूत जाधव यांच्यासह युवक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे रेल्वे पोलिसांनी 2 किलो 974 ग्रॅमचे सोनं जप्त केलंय. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. हे दोन आरोपी चेन्नई एक्सप्रेसमधून हे दागिने घेऊन जात होते. त्याचवेळी पोलिसांनी त्यांना अटक केली. 1,05,00,000 रुपये किमतीचे हे सोन्याचे दागिने असून पोलिसांनी हे सर्व दागिने जप्त केले आहेत. पुणे शहरात म्हशीच्या दुधाचा चीक आणि गावरान तूप विक्री करण्याच्या बहाण्याने ज्येष्ठ महिलांना भूल थापा मारून फसवणूक करणाऱ्या टोळीला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 1 ने अटक केली आहे. या भामटेला पुणे शाखा युनिट 1 कडून अटक करण्यात आली असून अशा युक्त्या वापरणाऱ्यांच्या भूल थापांना बळी पडू नये, घरात येणाऱ्या अनोळखी माणसाची चौकशी करावी असे आवाहन पोलिसांनी केले. आरोपी अशोक उर्फ कांट्या विश्वनाथ गंगावणे, नवनाथ विष्णू वाईकर, लंकेश पोपट वाईकर असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींकडून समर्थ, अलंकार, भारती विद्यापीठ, मार्केट यार्ड, चिंचवड आणि निगडी पोलीस ठाण्यात दाखल असलेले 7 गुन्हे उघडकीस आले आहेत. त्याच्याकडून या 7 गुन्ह्यातील 204 ग्रॅम सोन्याचे 6,54,912 रुपये किमतीचे दागिने, गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली 4 वाहने, 3 मोबाईल हँडसेट असा एकूण 10,70,912 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपींनी अजून कुठे कशा प्रकारचे गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत. पुण्याला म्हशीच्या दुधाचा चेक व गावरान तूप विक्री करण्याचे वाहन आहे. ज्येष्ठ महिलांची फसवणूक बाबत काही गुन्हा दाखल झाले होते. तर आमची युनिट 1 क्राईम ब्रांचची टीम PI वाईकर, PSI पाटील व त्याचे सर्व सहकार्यांनी यामध्ये तपास घेतला आणि बारामतीकडून 4 आरोपी अटक केले. पुढची तपासमध्ये असा निष्पन्न झाला की त्याच्याकडून पुण्याचे 5 आणि पिंपरी चिंचवडचे 2 असं 7 गुन्हा उघडकीस आणले आहे. त्याची मोडस अशी होती की ते घरामध्ये ॲक्सेस घेतल्यानंतर काही बहाणा करून जे वृद्ध महिला आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांना त्याची फसवणूक करत होते. म्हणजे ते विचारत होते की आम्हाला असे तुम्ही जे गहने पहनले आहे तर त्याच प्रकारचे गहने आम्हाला पण करायचे आणि तुम्ही हे सॅम्पलसाठी आम्हाला द्या. आणि ज्यावेळी त्यांनी गहने दिले त्यानंतर ते पळून जात होते, अशा प्रकारचे त्याचा मोडस होता. तर हे 7 गुन्ह्यामध्ये 1,56,00,000 सोनं आणि बाकी इतर 4,00,000 गाडी व मोबाईल ते जप्त करण्यात आले आहे. 10,70,000 असे मुद्देमाल जप्त झाला आहे. आणि या प्रकारचे जर आणखी काही गुन्हे घडले आहे तर आणखी शोध त्याबाबत चालू आहे. यासाठी आमचं आव्हान असं आहे की घरामध्ये ॲक्सेस कंट्रोल देताना, म्हणजे कोणाला तुम्ही घर में किसको आने देने का है उसके बारे में थोड़ा नजर रखने का है एंड जो भी आपसे वादा कर रहा है उस पर थोड़ा सा संशय लेने का है. जर आपण थोडी खबरदारी घेतली तर अशा प्रकारचे गुन्हे आपण अवॉइड करू शकतो. पुण्याक नजर हेडलाईन्सवर. आपत्तीच्या काळात जिल्ह्यातील यंत्रणांनी समन्वय ठेवत सतर्क राहावे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे निर्देश. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेला किल्ले शिवनेरीतून प्रारंभ, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व यंत्रणा सज्ज, महापौर मुक्ता टिळक यांचा दावा. आणि सैनिक मित्र परिवाराच्या वतीने सीमेवरील जवानांकरता राख्या रवाना. याबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पाहत राहा पुणे दर्पण न्यूज. नमस्कार.